त्यांच्याकडून अशी टाकण्याची जबाबदारी यावर येतात. चला आपण तयारीला लागूया. मी कोकणात जाऊन गायगुरांचा सांभाळ करतो आणि तुम्ही ही कामगिरी पार पाडा. मला वाटत नाही की माझ्या एकट्याने जिंकून करणार का. आणि हा आपल्या सोबतीचे वाकड्या मोकड्या यांना हात लावू नको. अरे म्हटलं वाकड्याने वाकड्या. अरे मोकड्याने मोकड्या. अरे या सांगतो तुला इकडं. अरे थांब आलो. माझी लाडाची गुणाची कपिलात गाय. माझी लाडाची गुणाची कपिलात गाय. काय सांगू र शोधून सापडत नाही. काय सांगू र शोधून सापडत नाही. काय सांगू र शोधून सापडत
करा तयारी सयानो जाण्या बाजारी